उडिया म्हणजे आपल्या ढोरांसाठी एक आता ते थोड्या वेळाने झोडणार. तो प्रोजेक्ट गेली 4-5 वर्षापूर्वीचा. हा बघा भात बघा कसा झोडतो ते. तू विषय वाढू नको, राजकारण राहून दे बाजूक. आता आम्ही रत्नागिरी लावला असता बघा काय हो. आम्ही कसं या साईडने एकदा नंतर या साईडने एकदा बघितलं, आठवला माका लगेच. विचारलंय नाही मी. कसं आहेत ना ती दुपारच्या कडावर कशा नको नाही काय अजून. किरडा बाहेर होतो किती वेळ लगेच केलं. कसं रस्तो दिसता बघा. बाबा गाणं म्हण. हिरवगार मळ होतो पुन्हा आहे ना. सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. रात्री तुळशीचे लग्न लावून झाली, भरपूर 10 वाजले. सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. रात्री तुळशीचे लग्न लावून झाली, भरपूर 10 वाजले. तर तुमका म्हटलं होतं ना भात जोडूचा आजचा. बघा रान बघा केवढा वाढला मागे. बापरे, माझ्या उंची एवढा. ही काल वायर पडली होती, ती उचलून केबलवाली ठेवल्याने म्हणून रात्री योग भेटला आहे ना. केवढा रान वाढला बघा. आता काय जाळूक भेटला नाही. बघूया आता, जरा दुपारी वेळ काढणार आणि थोडी वाट करतलंय. वाट करूक भेटता का बघूया. मशीननेच कापतात हल्ली, परंतु आता मी बघतोय मशीन शिवाय करूक भेटता काय. भात जोडूसाठी जाऊया, बघूया. चला तुमका दाखवते आता तिकडे जाऊन. ते बघा तिकडे चालू झाले आहेत भात जोडूसाठी. इले आहेत कामगार. कामगार म्हणजे तेच त्यांचे घरचे. होते काय तणच बांधतास मंडळी. बघा काय उडी काय बोलतात ते का. उडिया, ही उडिया जनावरांसाठी म्हणजे आपल्या ढोरांसाठी पुढे भेटला. नंतर अकडे काय एका कापड टाकून ठेवणार की असाच असाच उघडा. आता पाऊस बिऊस का आता नाही सांगता येत नाही कधी आता मूडवर. कामगारांका नाश्ता येतला की घरून करून इलेस. म्हणून मी पण एक भाकरी खाऊन इला. आई म्हणाली भाकरी खाऊन जा. मंडळी हे बघा आता उडिया बघा केवढा आला. एक बाजूक एवढी मोठी बनवून ठेवल्याने या उडिया. आणि आता इकडे दुसरी बनली. अजून गावात बाकी आहे ना एवढा झोडूचा. अजून या झोडूचा मंडळी भात. ह्या बघा एक आता ते थोड्या वेळाने झोडणार. तोपर्यंत मी तकडे आपले बुवा सावंत ते झोडूक घेतात. तकडे जाऊन दाखव तुमका. आता हे थोड्या वेळाने झोडणारच. आता वेळ ॲडजस्ट करूचा तर चला तकडता दाखवतोय. त्याच्या अगोदर त्यांका पण जरा वेळ असतात तर मी जरा रस्त्याचा करतोय. आपण कोयती द्या हो. अरे बापसाडे आता रेकॉर्ड मध्ये नको सांगू. बापसाडे काय काय आता सगळी हट. चला कोयती घेत एक चांगली वापरातली. आमच्याकडे आता शोधूचे लागतली.
मंडळी आता लेटच झाला, उशीर केल्याने. या दुपारी काय कोणी भात झोडल्याने नाही, ऊन जास्त होता. आणि रात्री पण तुळशीची लग्न लागल्यानंतर गाववाले थोडे कसे आराम करतात. आराम म्हणण्यापेक्षा सकाळी दुसरी कामं पण असतात. आणि सध्या मुंबईत जसा चालू आहे इलेक्शनचा ह्या हवा, तशी गावाकडे पण असता. तर प्रचार वगैरे चालू होते, तर तो विषय नाही आपलो. आता भात जोडूक जरा दुपारनंतर घेणार होते, तर आता पटावट घेणार आहे मी. तर चला तुमका दाखवते भात जोडताना. चला टाटक्या काय बेळा काय उघडूया आणि आतमध्ये प्रवेश करूया. काय सांगितलंच नाही ते, आवाज तरी द्यायचो. टाइम दिलेलाच फक्त. काम चालू आहे ना. अरे नाना बरा ना, लागला ना खय? हा नक्की. नाना धडपडलेलो रात्री, माहित आहे ना, सांगता घरात. अच्छा अच्छा, बरोबर. मंडळी हा बघा, ह्यो प्रोजेक्ट गेली 4-5 वर्षापूर्वीचो हा, ग्रामपंचायत तर्फे. खड्डो खाणायचो ना हो, ह्यो सांडपाणीचा येता तुमचा बाथरूम मधना, त्याच्यासाठी खड्डो खाणूचो असता. 3x3 की 4x4 जेवढं खानशाल तेवढं. 3x3 जास्त करून खणतात. तर त्याच्यानंतर खपरी किंवा हे कवा, आता ह्यानी नळे असतात, नळे कौलांच्या अगोदर नळे यायचे बघा. तर कौला म्हणा किंवा नंतर माकट्टा जांबो दगड पण आता आमच्या कोकणात असता, किंवा आपल्या कोकणात जांबो दगड असताना, तर जांबो दगड टाकायचो तोडून. मग त्याच्यामध्ये आता व्हायचं सांडपाणी पडणार आणि तर पाणी कसं जिरापणार आतमध्ये. मच्छर वगैरे मग कमी प्रमाणात दिसतली किंवा वावरतली थंय. घरात मग मच्छर कमी आहेत. ह्या बघा भात बघा कसा जोडतात. हे कोण पाहुणे का हो? पाहुणे कोण? नाना तू काय देखरेख करू? जोडतं कोणा जोडतोय? पेंडी आहे ना. चला आता मी एक जोडतोय आणि पटकन जाते. हा समजलं. दुपारी जाताना कोणाला तरी बघितलेलं मी, छायगे सारख्या कोण गेला वाटतं तिकडे. होय ना. हा बोल. मनोज येतो लो, खाऊ घालू घेत तुमका लास्टला. होय ना हो, खाऊ घालू घेत ना, त्याचा काम काय. रिझल्टला येतो लो वाटतं. आमका तर मुंबई जाऊ भया. हा मतदाना घेत सप्त्याक ना. मी पुन्हा जाणार आहे आता. हा माझा तिकडे आमचा मतदान म्हण किंवा ड्युटी काय आहे ना मुंबईत. आणि तुमका दिलेलो ना, मोठो भाव दिलेलो तुमका गावासाठी. आणि आम्ही मग तकडे झाला की लगेच रिझल्ट झालो की दुसऱ्या दिवशी पुन्हा सप्त्यासाठी निघणार. ते तू विषय वाढू नको. हे मी मंडळींका भात जोडतात कसा तुला सांगतोय. राजकारण राहून दे बाजूक. काय सावंत काय बोलत नाहीत, विचार करून बोलतले. टायमिंग मध्ये बोलणार ते. त्यांना माहित आहे ना व्हिडिओ जातो पलीकडे 7 समुंदर पार. हा चला. मंडळी बघा, तुमका माहीतच असतात आपल्या कोकणातले किंवा महाराष्ट्रात ते शेतकरी. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असतात. पण बघा आपल्याकडे महाराष्ट्रात असा
भात पिकल्यानंतर कापल्यानंतर कापून झाल्यानंतर असा झोडला जाता म्हणजे त्याचे गोटे पडतात. त्याच्यानंतर गवताचा तुमका सकाळी दाखवला. आणि ह्या बघा सावतानी पण बघा काय होय का बोलतात दा उडिया. हा होय तो बघा उडियो तयार झालेले आहेत ऑलरेडी. एवढा भात झोडून झाला आणि त्याच्यानंतर मांगरात भरताना आपण काय म्हणायचे ते तणस ना. हा मांगरात भरताव ना तेव्हा तणस पण बनवतात आणि डायरेक्ट मांगरात पण भरून ठेवायचे पहिले. तर आता काय मांगर वगैरे राहले नाही कोणाचे. मांगरा आता मांगरामध्ये माणसं राहावं लागली नाही हो. म्हणजे काय मांगरांची घरा गेल्यानी डागडोजी करून घरा गेल्यानी. आता माझ्यासाठी थोडा ठेवा. हा भरपूर अजून. आता ह्या काय घेतलास लादी या काय लोखंडी पाट. त्याच्यानंतर मळणी बिळणी बंद झाली ना. पहिली तर मळणी म्हणजे कोजागिरीच्या अगोदर मळणी. नंतर कोजागिरी पौर्णिमेक मिसळ पाव हे आम्ही सुरुवात केलेलं गावाकडे. माका आठवतं अजून मस्तपैकी मिसळ पाव वगैरे मजा यायची होय ना. व्यवस्थित जोडा अजिबात ठेवता नाही शिल्लक. नंतर भात कशात भरून ठेवणार हो कणगीत पिशवी. ती पहिली काय असायची ती कणक ना. मग कणक बिनक काय राहलाच ना वाटतं. पिशवीत भरतो आता मंडळी. ह्या भात नंतर भरडाक नेणार. भरडाक म्हणजे भरडवणार त्या मशीनवर ना हो. हा हॉलर हॉलर हॉलवर काय तर लोकांना वाटत हॉलवर जातील लग्नात. हाँ फिर उसका चावल बनेगा. हाँ फिर उसका चावल बनेगा बराबर. तो चावल खाने के लिए म्हणजे खाने के लिए भी और तंदूरी के लिए. तंदूरी अपन बनाता है ना वो उसके लिए भी वो चलता है बराबर. ये हिंदी क्यों मुंह में आ गया मालूम है. वो कैसा सावन बंधु को मालूम है मेरा वीडियो 7 समुंदर पार जाता है. तो हिंदी पण समजायला पाहिजे हिंदी भाषिक वाल्यांना. सावन बंधू मध्येच हिंदी बोलतात. मुंबई रिटर्न होते तुमका मागे सांगितलं असेल. मुंबई पालती घातलेली आहेत सगळे आमचे कोकणातली माणसं. मग नोकरी बिकरी करून झालेले होत आणि शेती पण त्यांनीच कधी सोडलेली नाही. आणि गाव वगैरे सगळे सण वगैरे सगळा म्हणजे काय खय जागा ठेवलेली नाही बोलाक नाही हो. का करे भैया. आता भैया भोजपुरी बाजूक ठेवा आणि आपण मराठी मालवणीमध्ये सांगूया लोकांना आपल्या माणसांका. पेजेक बिजेक तांदूळ भेटतात मग. आणि माका काय ते तांदूळ माका ना तांदूळ द्या एक 5-10 किलो. हा 5-10 किलो माका घ्यायचे. बायमध्ये बोलला होता विसरले आपण मागच्या वेळी सांगितले ना लक्षात नाही. राहला की राहताच मग. आता खायचे नावा बिवर होते बाजूक अजिता फजिता काय तर. आणि काय घातलेलं आपण ह्या रत्नागिरी 8. बघा मंडळी आता आम्ही सिंधुदुर्ग वासी आहे पण रत्नागिरी भात पेरतो. नाहीतर काही लोक माका मध्ये आता मी जास्त बोलत नाही पण कोकण म्हणजे ह्यो आणि तो ह्यो गोष्टी बघा. आता आम्ही जर असं म्हणत असता तर आम्ही रत्नागिरी लावला असता काय हो. ह्यो आपलोच कोकण सगळं कोकण आपलंच आहे. तर आता ह्या रत्नागिरी बघतोय तांदूळ झाल्यावर दाखवा मागा खाऊन बघू होया. चला आता माका एक बांधून द्यावा. नानाकडे देतोय मोबाईल. जास्त काही करूचा नाही. पुढे जावचा दगडे पलीकडे पण जोडतात ना. आणि कोयती घेऊन इलय तर चारो जरा कापतेच दरवाजातलो.
सप्त्याच्या अगोदर जरा बघूया, काय वाढलं तर ठीक आहे पुन्हा. चला आता माझ्याकडे एक देवा बांधून, माका बांधून दे. आता काय बांधूक जमणार नाही तसा गाठबीट. बघूया काय तर जमता काय बघूया मंडळी. अरे केलेला असा मारायचा. आम्ही कसं ह्या साईडने एकदा नंतर ह्या साईडने एकदा बघितलं, आठवला माका लगेच. विचारले नाही मी तर राहुला जरा ह्या साईडला फिरून मारायचा. बघा झाला काय साफ साफसूफ झाला बरोबर. झाला. दोरी टाकायची, दोरी काढून झालेला मंडळी. गोटे ठेवू नको अजिबात. कारण पुन्हा मध्ये उठतो होय ना. काही पुढे गेले ना, पुढे गेली. अरे माहिती म्हणजे काय, शेती केली नाही आबांग विचार. आबा सगळ्या सांगते. झाला ना दिसत नाही ना गोटे. माझ्या ना बोंब मारतील. तुका काय सांगू काय काय म्हणतात, तुका काय सांगू काय माझं काय सांगायची गरज नाही. नाना गणू हा माझं. दोन पेंडो जोडलो, जरा बरा वाटला मंडळी. भात कापूक काय भेटला नाही तर सावतांची कृपा आणि स्वामींची कृपा. भात झोडूक तरी हा सावतांची कृपा नाही, मग कोणाची ती कृपा. तू बसलो अधिकारमध्ये. हा ती देवाची कृपा. बसलो तो बघता. आपला काय आपण काहीच करू शकत नाही. डेअरिंग मध्ये ज्या आरती तुझ्या बायकोन जोत धरले, हा बायन बापियाचा काय मग माझ्या बायन जोत धरलेला जगभर गाजता. मग तुमका व्हिडिओ आता काही रेंज भेटत नाही ना. ती आता काय क्लिप दाखवली, ती क्लिप दाखवलेलं आहे मागे एकदा. बैल नवीन. हा मग पांढरो बैल तर पाहुणो एवढा असून सुद्धा तुला डेअरिंग मध्ये जात धरल्या आणि पाय दुखत होतो. पाय अजून चमक गेली नाही. उभा राहिला जास्त की दुखता. बघूया, डॉक्टर सांगितलं ते का, पण ऐकत नाही ना कधी कधी. आता गेलं की बघणार एकदा. तो नादच करू नये मी सांगेन. चला धन्यवाद. सांगतोय बाय तर ऐकतला व्हिडिओ, पण मेसेज देतोय मी. आता काय संध्याकाळी जरा माका खाद उठतली. बाकी काय अजून कापूच आहे. रान कापतोय आणि जरा आता पलीकडे जातोय. चला निघू मग. येतोय. धन्यवाद. धन्यवाद तुमचे. हा नाना उद्या भेटूया. उद्या मंदिराकडे डायरेक्ट त्रिपुरारी पौर्णिमा. आज काय ना बाकी सावंत संध्याकाळी. आज काय नाही, उद्या पण काय नाही. परवा आपणा काही जमाचा ना त्या मंदिराकडे. कशाक ता काटवो काय कातवो. हा सप्त्याच्या अगोदर. दिवशी साफसफाई करतो. मग त्याचा कातवो म्हणजे काय. कातवो म्हणजे काय. कातो म्हणजे तो सांगते ना, ऋषीने हे दिलेलं आहे वरदान हा शेतकऱ्यांसाठी. अच्छा. त्या दिवशी तुम्ही
विश्रांती ग्रह करायचे. बरोबर, म्हणजे काहीच काम करायचं नाही. हा, आता तुम्ही घरातला म्हणजे नेहमीचं घरकाम हा जे काय चालू आहे ते करायचं, शेतात पावरायचं नाही. बरोबर. मग थाय मंदिराकडे जमून काय करणार? साफसफाई. साफसफाईला सुरुवात. हा, मग ते का नारळ वगैरे फोडायचं? नाही नाही म्हणजे डायरेक्ट असा गारा ना घालून? नाही, घराण्याचा पण विषय नाही. परंपरा जी गेली, म्हणजे सगळ्या वाडीतल्यानी जमा व्हायचा, जमा व्हायचा, घंटा मारायची. सगळे झाली हा. कामात सुरुवात. अच्छा, मग साफसफाई झाडू बिडू घ्यायचे हातात, हा फावडा बिडा काय असतात तर हा चालत. शनिवारी लवकर केला असता जरा भेटला असता माका. शनिवारी निघायचाच प्लॅन आहे, कारण या इलेक्शनचा टाइम आहे ना. पुन्हा येऊ झाला सप्त्याक. होय. सणात मग शनिवारी निघणार आहे. तरी पण कातो काय तो आपण जरा मंदिरात साफसफाई हातभार लावूया. हो हो. त्याका पण बरीच वर्ष झाली आहेत. रूढी, साफसफाई केलेली आहे पहिली. पूर्वजाची परंपरा रूढी. बरोबर. चला मग. हा, हा. येतोय. धन्यवाद पुन्हा एकदा नाना. चल मंडळी, आता घराकडे हे बघा दरवाजा दिलंय. या बघा रान बघा केवढा. आई म्हणाली आता आहे ना घ्या ना, पोचायचं काय अर्ध्या असत दर आहे ना घेऊ. ही म्हणजे रस्त्यातच ना मंडळी. आता रस्त्यापुरता करणार. आकड्यापासून अकडे जरा बारक्या कमी उंचीचा आहे ना, तास घेणार. आता ह्या मोठा कसा नंतर 8-15 दिवसांनी जाळून टाकणार. चल आई ह्याकडनं सुरुवात करते. असं ना, चल घे सुरुवात कर. काढू नको. लांब टाक. लांब म्हणजे आता उचलू ती गाडी येऊ होई ना तुझ्या एवढा तरी काढ. पकडणार नव्हतं तुका, आता हे ठेवूचं म्हणून पकडतंय, नाही तर मी उडवेतच जाणार होतो. उचलून टाकू बरा ना. भात कापूक नाही भेटला पण या तरी कापायचा. बाबा म्हणतात पाऊसच. बाबा घाबरवतात आपण. असं का थोडं थोडं पाड, गाडी आली पाहिजे. जी गाडी एकदा 2-4 राऊंड मारली ना ती गाडी येईल. काहीतरी वाढलं म्हणजे काहीतरी. किती 3 वेळा रान काढून कापून झालं, काढून झालं, तरी पण एवढा इला जशाक तसा. मंडळी संध्याकाळी खाद उठली. आंघोळ करायची आहे ना. ती कसव आहेत ना ती. सांभाळून घे. हळद लावूया. हळद चालले. झाली काम करते. टाइम झाला आता. आता मारून घेऊ शकतो, पण ते कसं पुन्हा वाढणार नाही. मग खाली बसू शकतो चालत. हां हां, बरोबर आहे. कापतात आहे का? नाही कापणारच नाही त्यात. पाडच जा. नाही ना, कापलं होतं हे का? हां तेच. पण तुला कसं ते पुन्हा ते हे राहिलं ना छोटे वाढणार 4-8 दिवसात. चालेल ना असं. बस. इकडचा मारायला लागेल ना. इकडचा कुठला? जरा गाडी. हां, गाडी यायला पुरता. इकडचं झालं का इकडचं जरा. हाताक लागा सांभाळून. ते कसं झाली.
पुरी धा दिल्या त्यांका जून झाला ना ते रान. दुपारच्या काढावर कशा नको माहिती अजून हं. किरडा बाहेर होतात. मग तेच ना म्हणूनच सांगितलं नको. सकाळी तिकडे शेवाच हा सम्राट दिसलो तिकडे पिवळं. होय का. हा दुपारी मगाशी. या इकडे असं टाकलं तरी झालं. आता मी नाही टाकीत जाऊ देते ते जळताना जळत फेक नाही ना होय कापलेलं. ते जाऊ दे जाऊ दे. नाना इलो की का हं. किती वेळा लगेच केलं. पाय सांभाळा अशी जखम कसलेली पायाक जखम व्हायची टिपको. दरवाजा बरोबर त्या काळी हे आहेत ना ढाल तेकाच बरोबर तो दरवाजा लागलोय असेच ना तेकाच दरवाजा चमडीवरची इली पुन्हा कसे इले ते माहित नाही वयाप्रमाणे 5-7 वर्ष झाली ती. नाना इलो नाना तू बघ नाना इलो बघा कापता झोडतात ना. नाना तुका थारो येत नाही घरा तिकडे एकटी एकटी मग यायचाच नाही पण देखरेख करतो नाही जात. असू दे ना तेवढा तर तेवढा. जागेवर हो ते म्हणजे इले नाही असे म्हणतील. इले नाही पण ते थांबकूच आहे ना जागेवर. हो जा खोयात घर आणा जा. या बघ कसा करतोय मस्त. वाट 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 8 दिवसावर 12-15 दिवसावर इलो सकतो. हो येणार ना. येणार बघूया आता 1 दिवसासाठी येऊ का सकतो म्हणजे जीव की प्राण आपलं. हो त्या दिवशी हा ये भेटतंय उद्या टिपरे. हा काय टाक टाक. हा आंघोळीचे काम झालं आधी पहिला बरा आला. इकडची जरा घेतलंच की झाला वाट झाली मग पुरी. हे बसणार गाडीना येणार जाणार रिक्षात. ते बोलले तू बरोबर हे पावसात ते बोलले बरोबर बाबा ते बोल बाबा काय मग बाबांका मग आहे का काय ते बॉग बसू. वेधशाळा. हा वेशाळा नाही हा नाही कपडे घालून भगवा रस्त्याला घालून बसू काय. वेधशाळा असतात महाराजांनी ह्या काय असा दिसले नाही हा काय हा पाच पाऊस पडाच की नाही महाराजांना. सकाळी त्यांका ते उडी काय घालत होते ना तर म्हटलं ह्याच्यावर काय घालणार नाही कागद. नाही पाणी नाही राहत. पाणी राहत नाही वरून जात पण अशोक बोललो हं. पावसाचा भरोसा नाही बरोबर तर येईलच पाऊस बघ. हं. 7 तास झाले नसतील बोला असा ना पाऊस काही तो कधी पण येतो. शीत आधी पहिला पुरा कर नंतर व्हायचं मारून टाकू जरा आडे म्हणजे काय पडू नको गाडी येत गेला लांब राहा. खैर तर खैऱ्याचं झाड नाही ना कोपऱ्यात मध्ये होता ना. ऊन लागला आता.
चल घेतो एवढा. उन्हाचा चांगला दिसतोय उन्हाचा. असते घे दम लागू नको जरा थांब. पाऊस का वरवरचा आता ते ऊन तापतंय ना. ऊन पाऊस कोल्ह्याचा लगीन तुळशीचा झाला ना काल. आता कॉलेज कोल्ह्याचा लगीन. काय बोलतो बरोबर ना. आता तोंडावर तर नंतर घ्यायला. चालेल. चल घे पुढे. मंडळी बघा कसा होता मगाशी आणि आता बघा पुरा अकडना अकडे लासला गेलंय. आणि आता बघा ह्या उंचा ना त्याच्या खालोखालच होता. हे बघा कसा पाडून आडवा पाडून साईडला करून टाकलाय. आई येते जाऊन. ही बघा आता कसं रस्तो दिसता बघा. ही जागा बघा केवढी मोकळी झाल्यासारखी वाटतं. आता माहीत नाही 15 दिवसात पुन्हा वाढतला काय. पाऊस पण मगाशी येत होतो. बाबा आमचे बोलले पाऊस येतो. टिपके पडले होते पावसाचे आणि नंतर उडालो. आता ह्या रान बाकीचा बघा त्याच्यामधनं होती वाट केले. चला आता तकडे भाताचे पेंडे झोडतात का बघूया. 5:30 होईतीलच आणि पुन्हा जाऊचा माका तर तुमका पुढच्या व्हिडिओत कळातच. चला तोपर्यंत बघा काय हालत झालं माझी बघा. पूर्ण भिजाग झालं म्हणजे खालपर्यंत पूर्ण घाम असं घाम निघाक होय. पण घाम तर असं पण निघता मुंबईत पण गावाकडची कामं करूक एक वेगळंच आनंद असतं. ही कोयती बघा. हां खरा ना. होय जरा रान कापलंय. तकडे भात जोडतात ना तकडे चाललंय. हा होय होय. चला मंडळी होय ते बघा आवाज येता तर कोयतीचा म्हणत होते. धार बघा मस्त. थोडी अशी रान कापल्यानंतर कशी धार थोडी कमी होता पण मस्त काम झालं. चला हे बघा कसे जोडतो दगडे. 4 माणसं भाजाळ करतास कुळदासाठी. आता पाणी येतलं ना. डिसेंबर मध्ये येत काय. नाही आता 4 दिवस. अच्छा समीर शेठ हो तुमची कोयती घ्या हँडओव्हर करते. बघा आबा आमचे बघा शेतकरी आमचे. शेतकरी बाबू मन. आणि बाजूक तकडे कुळदाच्या काय ती तिकडचं पण काढते बघ. कुळदाची लागवडाची तयारी झालो. अरे बघ होय तू भाई बघा काय करता. हे वय बांधून झाली काय. आग लावता. आग लावूक सांगू नको ना. आग लावून नाही आता अजून टाइम संसारात आग लावून टाइम नाही. प्रचार झालो काय रे. जाऊ दे ते विषय नको. प्रचार झालो. चला एक बांधून द्या माका. हो सुकलेला होता ना. फिरून मारायची माहिती
आबा गाणं म्हण. ते नंतर मग येणार मळणी घालणार रे. ती सुद्धा गाढवाचीच मळणी घालणार. मळणी गाढवांचीच घालायची. एकदम टाईट नको बांधू. त्याची गाठ बांधायची मोठा बांधले. दाखवा बरोबर फिरवलं मोबाईल. वय बाकी आहे का येऊ का मुंबई मारू पण निघू नका. टाकलंय गौतन म्हणून द्यायचं. बॉडी बिल्डर बॉडी दाखवतो. बॉडी लगेच इकडे बघू ते होत. अरे काय उंच असतात. आपण मांगरात गावात पण भरलं मी माहित आहे तुमका. लय मजा केलेली आहे. आजोळा हा 80 नंतर मांगरात हा ते पण चालतं वगैरे. 4 व्हीलर पण हातात घे. ठीक आहे. मस्त वाटत ना. फोटो काढून घ्या. ओ भाई काय भाजवळ चालू हा. मध्येच भाजवळ इली. हा मागू बोलू नको रे तू मध्ये डिस्टर्ब होता. खुश हा ही आपला आता पाणी येतलं ना पाटबंधाऱ्याचा कुळीत करणार. अरे वा. आता आमच्याकडे पाटबंधाऱ्याचं पाणी येतला. आता आमच्याकडे जत्रा येतील आमची 15 दिवस राहिले होत सप्त्याक. त्याच्या अगोदर पाणी येतला माळ्यात. तर कुळदाची कुळीत ना कुळीत पेरणारच. तर त्याची शेती करतले. पहिली आमची काही वर्षापूर्वी भुईमुगाची शेती व्हायची. भुईमुग आम्ही केलेलो आहो. आणि आता कुळीत पहिल्यांदा काय आहे ना. कुळीत पहिल्यांदा आता करतले. आणि मध्ये ऊसाची जरा केलेली होती कोणी कोणी. ऊस कसं कुठला पण हंगाम ना. पाणी हवा फक्त. पाण्याच्या बाजूक नदीच्या बाजूक वगैरे ऊस केलेलो हा. तर पहिली आमची मोठी पाटबंधाऱ्याची मोठी चर होती. आणि नंतर मी मध्ये सांगितलेलं आहे मंडळींका. तर आता पाईपलाईन टाकलेली आहे ती पण दाखवलंय. त्या पाईपलाईनने पाणी येतलं आता आमच्याकडे मळ्यात. मस्त हिरवगार मळ होतं पुन्हा आहे ना.
ही बघ अशी मध्ये मध्ये भाजवळ करून ठेवल्यानी आता तुम्ही म्हणशाल आत्ता भात कापल्याने आणि लगेच भाजवळ. आता तुमका मी सांगितलंय त्यात अकडनं मग शॉर्टकट बघूया. चिखला पहिलं सर रस्तो होतो आहे ना, आता वरणात जाते. चला तर आता कुळदाची शेती होतली आमच्याकडे. तर चला मंडळी, अवतार झालो. दिवसभर सकाळपासून उठल्यापासून ह्या करूचा ता करूचा, ह्या करूया ता करूया असा करत करत भात जोडून एकदा भात जोडू भेटला. काय गो काय गेलो, कुणाला काय गेलो? अच्छा, तर एकदा भात जोडू काय तर भेटला आणि रस्तो पण जरा म्हणजे रान कापलंय, नीटनेटकं केलंय. जरा रस्तो जरा नीटनेटकं केलंय, रान कापून टाकलंय. तर आता ह्यो व्हिडिओ तर हेच संपवतोय. आता जरा फ्रेश बिश होऊन आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन जरा फळाचा, तर तुमका पुढच्या व्हिडिओत मगाशी म्हटलं कळातच. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन इला असाल तर पुन्हा तास सांगेन, कोण पहिल्यांदा सबस्क्राईब बटन दाबूचा असतात कोणाचा बाकी तर त्यांनी सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. अवतार झालो. तर चला, येवा कोकण आपलोच असा, काळजी घ्यावा.